सरकारी कर्मचारी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकतो का? गुंतवणूक करू शकतो तर किती करू शकतो? सरकारी कर्मचारी फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये ट्रेडिंग करू शकतो का? तसेच सरकारी जे काही नियम आहेत किंवा जे काही अटी आहेत हे शेअर मार्केटसाठी आहेत का? तसेच मित्रांनो, मला शेअर मार्केटमध्ये किंवा मला सरकारी नोकरीला काही प्रॉब्लेम येऊ शकतात का? म्हणजे तुम्ही याच्या आधी ट्रेडिंग करताय आणि काही चुकीचे नियम ऐकले असतील तर तुमच्या मनामध्ये अशी भीती आहे का? मित्रांनो, हे वरील सगळे प्रश्न तुम्ही जर एखादी सरकारी नोकरी करताय तर नक्कीच पडले असतील. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळी माहिती अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये असलेल्या सगळ्या शंका दूर होतील. तुम्ही जर एक सरकारी कर्मचारी आहे तर तुमच्यासाठी शेअर मार्केटचे काही नियम आहेत का? तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ तुम्ही सगळा पाहायचा आहे. तुम्ही जर सरकारी नोकरी करत नाही प्रायव्हेटमध्ये तरी पहा, कारण तुम्हाला एक नॉलेज मिळेल. तुम्ही तुमच्या एखादा सरकारी मित्र असेल त्यांनाही माहिती सांगू शकता आणि भविष्यात नक्कीच कोणतंही नॉलेज वायाला जात नाही. तसेच ही जी काही माहिती आहे ती डिटेलमध्ये माझे जो ब्लॉग आहे www.खामकर्सव्यू.com ह्या माझ्या वेबसाईटवर ब्लॉग सेक्शनमध्ये मी आहे असा लोड केलेला आहे. म्हणजे तुम्हाला मी जिथून ही माहिती गोळा केली ती माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून ज्यांना अगदी डिटेलमध्ये पाहायची असेल माहिती त्यांनाही ती माहिती तिथून मिळायला मदत होईल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. तुम्हाला खूप सारी माहिती या व्हिडिओमधून मिळणार आहे. शंभूराज खामकर, एक ट्रेडर ट्रेनर, तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन स्पेशल व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुम्ही, आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर क्विकमध्ये जाऊन सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून भविष्यातील सगळी माहिती तात्काळ तुम्हाला मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती जी देतोय ती फक्त आणि फक्त एक एज्युकेशनल पर्पजसाठी तुमच्या पुढे मी घेऊन आलेलो आहे. तर आता मित्रांनो, आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करू की सरकारी कर्मचारी आणि शेअर मार्केट नियमावली काय. कारण खूप सारे आपले बांधव मित्र सरकारी जॉब करतात, त्यांना खूप साऱ्या गोष्टी माहीत नसतात. त्यामुळे काय होतं, खूप सारे लोक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला भीत असतात किंवा काहींना चुकीची माहिती समजलेली असते. ती माहिती आपण अगदी डिटेलमध्ये आत इन डीपमध्ये त्याची चर्चा करणार आहे. तर चला सुरू करू आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, सर्वप्रथम सांगतो की ही जी मी माहिती तुमच्या पुढे घेऊन आलो आहे ती कुठून घेतलेली आहे, सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस कंडक्ट रूल 1964 हे एक आर्टिकल आहे किंवा गव्हर्नमेंटचे जे गाईडलाईन्स असतात, ओके, त्याच्यामधून ही माहिती आपण घेतलेली आहे, जे सिव्हिल कोड्स असतात त्याच्यामधून. तर हे मी तुम्हाला माझ्या ब्लॉगवर आहे असं दिलेलं आहे, म्हणजे ज्यांना अधिक डीपमध्ये माहिती पाहिजे त्यांनाही तिथे ते पाहायला मिळेल. आणि तिथे मी मराठीत पण दिलेलं आहे, जेणेकरून मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही गोष्टींचा तुम्हाला तिथे फायदा होईल. तर मित्रांनो, सर्वप्रथम ह्याची एक गोष्ट सांगतो की हे जे सिव्हिल कंडक्ट कोड होते, ओके, हे 26 वर्षानंतर ना गेल्या वर्षी चेंज झाले, 2019 काही नियमांमध्ये चेंजेस केले. तत्पूर्वी जुना नियम काय होता की जो प्रत्येकाला माहिती आहे, बहुतांश लोकांना हीच गोष्ट माहिती आहे, तर ती अशी आहे की पूर्वीच्या नियमानुसार गट अ ब म्हणजेच काय, आपण बघतो की सरकारी नोकरीमध्ये क्लास म्हणजे क्लास 1 क्लास 2 क्लास 3 ऑफिसर्स असतात, त्यालाच आपण काय म्हणतो, अ वर्ग ब वर्ग क वर्ग ड वर्ग असं, बरोबर. तर अ वर्ग आणि ब वर्गामधले जे अधिकारी असतात की जे लोक काम करतात कॅलेंडर वर्षात, म्हणजे 1 जानेवारीपासून 31 डिसेंबर याला बोललं जातं कॅलेंडर इयर, या वर्षामध्ये समभाग अर्थात शेअर्स सिक्युरिटीज डिबेंचर्स किंवा म्युच्युअल फंड इतर योजनांमधील व्यवहार 50,000 जास्त असल्यास अशी प्रकारची माहिती उघड करावी लागायची पूर्वीच्या माहितीनुसार. म्हणजे कोणाला उघड करणार, तुमच्या वरिष्ठांना तिथे तुम्हाला थोडं ॲप्लिकेशन देऊन सांगायला लागायचं. त्याच्यानंतर न ग्रुप सी आणि डी म्हणजे क आणि ड वर्गामधील अधिकारी जी होते किंवा जी लोक काम करत होती यांची मर्यादा होती सेम 25,000 रुपये. लक्षात ठेवा, अ आणि ब वर्गासाठी जुनी होती 50,000 आणि त्याच्या खालील लोकांसाठी होती 25,000. म्हणजे तुम्ही जर जुन्या नियमानुसार 50,000 जास्त इन्व्हेस्ट करताय तर तुम्हाला ते कंपल्सरी सांगावं लागायचं ॲज पर ह्या नियमानुसार. आता हे नियम चेंज झालेत गेल्या वर्षी. ह्या नवीन नियम काय सांगतायत ते बघूया आपण.
तर नवीन नियम असं सांगतो आपल्याला, कॅलेंडर वर्षात म्हणजेच 1 जानेवारी ते 31 डिसेंबरपर्यंत समभाग, सिक्युरिटीज, डिबेंचर, म्युच्युअल फंड योजना अशा प्रकारच्या योजनांमध्ये जर आपण इन्व्हेस्ट करतोय, आता ती किती असावी तर 6 महिन्याच्या मूलभूत वेतनाच्या पेक्षा जास्त गेल्यावर. आता मूलभूत वेतन म्हणजे बेसिक सॅलरी असं आपण इंग्लिशमध्ये बोलतो. आपल्या सॅलरी स्लिपमध्ये बेसिक सॅलरी हा कॉमन ऑप्शन असतो, बघा एक ऑप्शन दिलेला असतो तुम्हाला, तर तुमची तुमची बेस सॅलरी पकडा. आता त्याच्या आधी हे सगळं विस्तृतपणे सांगतो. तर तुमची जी काय गुंतवणूक आहे वरच्या योजनांमध्ये ती तुमच्या 6 महिन्याच्या बेसिक सॅलरीपेक्षा जास्त गेली तर तुमची जी इन्व्हेस्ट केलेली वरची माहिती आहे ती वरच्या लेवलला कळवणं गरजेचं असतं. तुमच्या जिथे तुम्ही काम करता तिथे वरिष्ठांना सांगणं गरजेचं असतं. आता लक्षात ठेवा, बेसिक सॅलरीचं जर उदाहरण द्यायला गेलं तर प्रत्येकाची बेसिक सॅलरी वेगळी आहे. म्हणजे अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्ग ह्या विविध जे आपण बोलतो विविध सेक्टरमधील लोक, सेक्टरमध्ये बोलण्यापेक्षा आपण असं बोलू की वर्गामधील लोक बोलू आपण. अ वर्ग, ब वर्ग, क आणि ड वर्ग ह्या प्रत्येकाची बेसिक सॅलरी वेगळी. आता समजा तुमची सरकारी नोकरी करता आणि तुमची बेसिक सॅलरी आहे 30,000 रुपये, तर 6 महिन्याची जर बेसिक सॅलरी पकडली तर साहित्रिक 18 म्हणजे 180,000 रुपये तुमचं बेसिक वेतन होतं आहे 6 महिन्याचं. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये अख्ख्या वर्षामध्ये 180,000 पेक्षा जास्त अमाऊंट गुंतवली तर तुम्हाला ते वरच्या लेवलला कळवणं बंधनकारक आहे सरकारी नियमानुसार. जर तुम्ही 179,000 रुपये गुंतवताय तर काही प्रॉब्लेम नाही. नॉर्मली तुम्ही इन्कम टॅक्स भरता ते रेग्युलर प्रोसेस आल्या, परंतु मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो ही थोडी वेगळी बाब असते आणि ती कळवणं बंधनकारक असतं जे आत्ता मी रूल्स सांगितले त्यानुसार. ओके, आशा करतो हा पॉईंट तुम्हाला समजला असेल. तुमचं जे काय बेसिक वेतन आहे ते 6 महिन्याचं काउंट करा, त्यानुसार तुम्ही ते कॅल्क्युलेट करून काढू शकता. आता त्याच्या पुढची गोष्ट अशी याच्यामध्ये की सेवा नियमानुसार कोणताही सरकारी कर्मचारी कुठल्याही स्टॉक अन्य गुंतवणुकीचा अंदाज लावू शकत नाही. आता लक्षात ठेवा, मी एखादा सरकारी जॉब करतोय तर मी असं पब्लिक कधी कधीच एखादा मेसेज टाकू शकत नाही हा स्टॉक घे, तो स्टॉक घे, कारण हे अंदाज लावण्याला पण सरकार तुम्हाला जे काही रूल्स आहेत आपल्याला बनवलेले ते प्रोहिबिट करतात की तुम्ही असा अंदाज कुठलाही लावू शकत नाही. त्यामुळे चुकून कोणाला टिप्स वगैरे सोशल मीडिया थ्रू देण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही टॉकिंगमध्ये काही हरकत नाही, काही सांगू शकता, दुसऱ्याला माहिती देऊ शकता, परंतु असं लक्षात ठेवा म्हणजे जेणेकरून दुसऱ्याला दिसून येईल अशा गोष्टी ते तुम्ही करू शकत नाही. सेवा नियमात हे देखील स्पष्ट करण्यात आले आहे की वारंवार खरेदी किंवा विक्री किंवा सिक्युरिटीज किंवा इतर गुंतवणूक ही अटकळ असल्याचे मानले जाते. आता वारंवार म्हणजे काय मित्रांनो, म्हणजेच याचा अर्थ होतो इंट्राडे, आज घेतणं आज विकणे, किंवा आपण जो म्हणतो की पटकन विक्री आणि पटकन खरेदी, पटकन खरेदी पटकन विक्री, बरोबर. म्हणजे तुम्ही फास्ट ट्रेडिंग करता, एक तर स्विंग ट्रेडिंग असतं फास्टमध्ये आपण करतो ते, किंवा मोस्टली इंट्राडे ह्याच काउंट केलं जातं. इंट्राडे करायला इथे परमिशन दिलं जात नाही. ओके, आता का दिलं जात नाही हे पुढे पाहू. तत्पूर्वी मित्रांनो व्हिडिओला लाईक करायचं आहे, मला सगळ्यांची एक एक लाईक येणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला तुमच्या मित्रांना नक्कीच ही माहिती सांगू शकता. लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, इंट्राडे सारखे व्यवहार सरकारी कर्मचाऱ्यांना प्रतिबंध केलेला आहे. आता परंतु या नियमात स्टॉक ब्रोकर किंवा अधिकृतपणे अधिकृत व परवानाधारक किंवा संबंधित कायद्यानुसार नोंदणी प्रमाणपत्र घेतलेल्या इतर व्यक्तींकडून अधूनमधून गुंतवणुकीस परवानगी देण्यात आली असल्याचे म्हटले आहे. आता हे मी असं का लिहिलंय, तर जशाप्रमाणे आपले जे रूल्स दिले होते इंग्लिशमध्ये ते मी डायरेक्ट मराठीत कन्वर्ट करून इथे तुम्हाला दाखवलेत. ओके, म्हणून थोडं जरा एक स्टँडर्ड मराठी लँग्वेज वाटत असेल असं. तर मित्रांनो लक्षात ठेवा, जर तुम्ही एखाद्या ब्रोकरकडून माहिती घेताय की कोणता स्टॉक घ्यायचा आहे वगैरे तर काही हरकत नाही. तुम्हाला दुसरं कोण गाईडलाईन्स देऊन तुम्ही खरेदी करताय तर हरकत नाही याच्यामध्ये, परंतु हे फक्त गुंतवणुकी संदर्भात बोललेलं आहे. आता याच्या पुढचा नियम काय सांगतो ते बघू आपण. शेअर मार्केटमध्ये इंट्राडे अथवा फ्युचर आणि ऑप्शन्स ट्रेडिंग हा एक व्यवसाय ग्राह्य धरला जातो. लक्षात ठेवा, गव्हर्नमेंट काय बोलतं आपल्याला, तुम्ही जर इंट्राडे ट्रेडिंग करताय तर तो एक बिझनेस आहे तुमचा, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही इंट्राडे हा एक बिझनेस आहे आणि सरकारी जॉब करून तुम्ही बिझनेस करताय हे ग्राह्य धरलं जात नाही, म्हणून इंट्राडेला प्रतिबंध केलेला आहे. तर तुम्ही स्वतःच्या डिमॅट अकाउंटवर ट्रेडिंग करू शकत नाही, लक्षात ठेवा. इंट्राडे हा फक्त इंट्राडे असं बोलायचं आहे मला इथे, ही गोष्ट लक्षात ठेवा. किंवा फ्युचर ऑप्शनमध्ये तुम्ही आज घेताय आज विकताय हे इंट्राडे ट्रेडमध्ये काउंट केलं जातं, तर थोडे कॉशन लेवल आहे. ओके, आता दिलेल्या नियमानुसार गुंतवणुकीस कोणताही अटकाव नाही, परंतु मित्रांनो लक्षात ठेवा,
इन्व्हेस्टमेंट करायला तुम्हाला गव्हर्नमेंट नाही बोलत नाही. तुम्ही गुंतवणूक करू शकता, फक्त त्यांनी काय सांगितलंय ते समजून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला फक्त एक इन्फॉर्मेशन द्यायची आहे, म्हणजे जर ती पण तुम्ही तुमच्या 6 महिन्याच्या बेसिक सॅलरीपेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट केली तर, नाहीतर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आणि जरी सांगितलं तर तुम्हाला कोण असं बोलत नाही की करू नका म्हणून. जस्ट एक सरकार दरबारी ही गोष्टी माहीत असणं गरजेचं असतं. लीगल टर्म्स असतात, तुमचे जॉब महत्त्वाचे असतात, कारण गव्हर्नमेंट जॉब म्हणलं की थोडा प्रोटेक्टिव्ह जॉब असतो. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला इथे सांगणं गरजेचं आहे, बाकी काय भिण्याची गोष्ट नाही. खूप साऱ्या लोकांना शंका होती की आम्ही करू शकतो का, तर नक्कीच बिनधास्तपणे तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकता. फक्त जे ट्रेडिंग असतं इंट्राडे वगैरे किंवा जे स्पेक्युलेशन बोलतो ते स्वतःच्या अकाउंटवर करू शकत नाही. शब्द वापरतोय स्वतःच्या अकाउंटवर करू शकत नाही, समजणे वालो को इशारा कापी होत आहे. तर अशा प्रकारे ही माहिती होती. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, शेवटी आपण काही गोष्टींचा अजून उहापोह करू याच्यामध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांना डिमॅट अकाउंट ओपन करायचे यांच्यासाठी स्पेशल झिरोदा, अपस्टॉक्स आणि एंजल ब्रोकिंगच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. क्विकमध्ये जाऊन अकाउंट ओपन करा आणि दिवाळीसाठी मुहूर्त ट्रेडिंगसाठी स्पेशल 5 स्टॉक मी देणार आहे आपल्या स्पेशल जे लोक डिमॅट अकाउंट ओपन करतात त्यांच्यासाठी. आणि हे 5 स्टॉक नक्कीच तुम्हाला पुढच्या वर्षी चांगला रिटर्न द्यायला मदत करते. त्यामुळे क्विकमध्ये जावा, तुमचं एक दुसरं डिमॅट अकाउंट आमच्याकडून ओपन करून घ्या. आता मित्रांनो, ज्यांना शेअर मार्केट शिकायचं आहे त्यांना आमची जी अकॅडमी आहे ती जर जॉईन करा. 8820809090 या नंबरला तुम्हाला एक व्हॉट्सअपवरून मॅसेज करायचा आहे, कॉल करायचा आहे आणि आमच्याकडून माहिती जाणून घ्या. नक्कीच तुम्हाला शेअर मार्केटविषयी खूप डीप माहिती आमच्याकडून देण्याचा प्रयत्न केला जातो, अगदी मराठीत, साध्या आणि सोप्या भाषेत आणि अगदी कमी खर्चामध्ये. तर नंबर लक्षात ठेवा, 8820809090. आता मित्रांनो, आपण काय काय पाहिलेलं का क्विकमध्ये सांगतो. सरकारी कर्मचारी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकतो का? करू शकता, बिंदास्तपणे करू शकता. गुंतवणुकीला कोणताही अटकाव नाही, फक्त इंट्राडे करताय तर स्वतःच्या डिमॅटने करू नका. प्रॉब्लेम काही येत नाही मित्रांनो, अजून तरी मी ऐकलेलं नाही कोणाला आला, परंतु सेफ साईड चाललेलं कधीही उत्तम असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, किती करू शकतो? तर गुंतवणुकीला काही मर्यादा नाही, कितीही करू शकता. फक्त जर तुमची गुंतवणूक तुमच्या बेसिक 6 महिन्याच्या बेसिक सॅलरीपेक्षा जास्त होते तर एक वरिष्ठांना इन्फॉर्म करा की मी एवढी एवढी गुंतवणूक केलेली आहे. ओके, ते तुम्हाला काही रूल्स गायडन्स त्याबद्दल देतील. किंवा मी जे काही आर्टिकल माझ्या वेबसाईटवर देतोय ब्लॉग सेक्शनला ते जाऊन पाहायला विसरू नका. सरकारी कर्मचारी फ्युचर अँड ऑप्शन मध्ये ट्रेडिंग करू शकतो का? नाही करू शकत. ऍज पर गव्हर्नमेंट रूल तुम्हाला याच्यामध्ये प्रतिबंध आहे, परंतु याच्यामध्ये पण अजून कोणाला असा काय प्रॉब्लेम आलाय, जॉबला काय इश्यू आलाय असं मी ऐकलेलं नाही, माझ्यापर्यंत ऐकण्यात आलेलं नाही. परंतु शक्यतो स्वतःच्या अकाउंटवरून करू नका. स्वतःचा अकाउंट एक इन्व्हेस्टमेंटसाठी वापरा, ट्रेडिंगसाठी तुम्ही दुसरा अकाउंट वापरू शकता, खाली लिंक दिलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर ना, सरकारचे काही नियमवाटी आहेत का? जे सांगितले तेच नियमवाटी आहेत याच्यामध्ये, की मोस्टली गुंतवणूक आणि ट्रेडिंग ह्या 2 गोष्टी याच्यामध्ये जज केल्या जातात तुमच्या बेसिक सॅलरीला धरून. साधा आणि सिंपल रूल आहे. मला सरकारी नोकरीला काही प्रॉब्लेम येऊ शकतात का? आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे आलेले नाहीत, फक्त इंट्राडेमध्ये काही काही लोकांचं मी ऐकलेलं की वरिष्ठांनी थोडी तंबी वगैरे दिली होती की बाबा लक्ष राहा. म्हणजे काय होतं लक्षात ठेवा, हे का इंट्राडे का प्रोहिबिट करतं? तर इंट्राडेमुळे जॉबवर परिणाम होऊ नये, तुमच्या कामावर परिणाम होऊ नये, म्हणून गव्हर्नमेंटनं फक्त याला प्रोहिबिशन आणलेलं आहे. बाकी काही इश्यू नाही याच्यामध्ये. त्यामुळे गव्हर्नमेंट म्हणतं तुम्ही इंट्राडे करू नका, कारण तो एक बिझनेस आहे. एक जॉब करून दुसरा बिझनेस आपल्याला करता येत नाही. त्यामुळे ह्याच्या आधी केलं तर भिवू नका, इथून पुढे फक्त व्यवस्थित चाला, इन्फॉर्म करा सगळ्या गोष्टी, जेणेकरून भविष्यात काही प्रॉब्लेम येणार नाही. सेफ साईड चाला, चांगली इन्व्हेस्टमेंट करा. याच्या व्यतिरिक्त काही शंका असतील तर बिंदास्तमध्ये खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपल्या ज्या कमेंट सेक्शन आहे त्याच्यामध्ये विचारू शकता. तुम्हाला अधिक माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल आणि माझा ब्लॉग नक्कीच वाचतो, याच्यामध्ये डिटेल आर्टिकल दिलेला आहे. आशा करतो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ आवडल्यानंतर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मराठी तुमच्या मित्रांपर्यंत, सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून आपल्या सगळ्यांना ही माहिती मिळायला मदत होईल. थांबूया इथे, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह पुढच्या आठवड्यामध्ये. जय महाराष्ट्र.